रिवर्स फेसबुक लाईव्ह हळूहळू घ्या शूटिंग भारी पडेल बघा. कडून आज बोगद्याच्या पाहणीकरता आज इकडे आलो होतो. त्यामुळे त्या सदर बोगद्याचं काम हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे 1 लेनचं. त्यामुळे ह्यावेळेस गणेशोत्सव चाकरमान्यांचा चांगल्या प्रकारे होण्याची शक्यता सध्या तरी दिसून येत आहे. 11 तारखेपासून हा बोगदा सुरू होणार असल्याचे शासनाने जाहीर केले असल्याने काम देखील युद्धपातळीवर सुरू आहे. आणि त्यामुळे चाकरमान्यांना जो आपला सहन करावा लागतो आहे खड्डेमुक्त गणेशोत्सव यावेळेस होऊ शकतो, होण्याची शक्यता दाट आहे. आणि याच्यातनं सध्या म्हणजे लाईट व्हेरिकल किंवा कसं काय? हां, याच्या सदर बोगद्यामधून फक्त लाईट व्हेकल आणि जाणाऱ्या वाहनांकरताच हा बोगदा, जे वाहनं कोकणामध्ये जाणार आहेत त्यांच्याकरता हा लाईट व्हेकल करता सुरू करण्यात आलेला आहे. आणि अवजड वाहने वगैरे ती घाटातून निघून जातील. नमस्कार, मी अरुण जोशी. आम्ही रत्नागिरीतून नेहमी मुंबई, रायगड, अलिबाग सगळीकडे कामानिमित्त फिरत असतो. पण कशेडी घाटात आलो की पोटात गोळा येतो, कारण कायम धुकं, नागमोडी वळणं, पावसाळ्याच्या दिवसात कधी दरडी कोसळण्याचा संभव असतो. त्याच्यामुळे खूपच भीती वाटते. पण आता एक 8 दिवसात कशेडीचा बोगदा चालू होतो आहे नवीन, त्याच्यामुळे अतिशय सुखकर प्रवास होणार आहे. त्याच्यामुळे केव्हा एकदा बोगदा चालू होतो आहे याची आम्ही चातकासारखी वाट बघतो आहे. वेळही खूप वाचणार आहे. त्याच्यामुळे इथे जे नागमोडी वळणात अर्धा 1 तास जातो ते एक 10-15 मिनटात आम्ही पास करून जाणार आहे कशेडी बोगदा. धन्यवाद. मी पण ते पाहतो. कशेडी घाटाची तुम्ही इथली बोगद्याची पाहणी केलेली आहे. कधीपर्यंत हा बोगदा सर्वसामान्यांसाठी खुला होईल, काय सांगाल? हा अत्यंत महत्त्वाचा असणारा कशेडी घाट. या कशेडी घाटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी होताना आपल्याला सर्वांना दिसत होती. या टनेलमुळे जी सिंगल लेन सुरू होणार आहे, या सिंगल लेनमुळे प्रवासाची जवळजवळ 45 मिनटं ही मुंबईकडून येणाऱ्या किंवा गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या सर्व वाहन घेऊन जाणाऱ्या प्रत्येकाची वाचणार आहेत. हा बोगदा अत्यंत महत्त्वाचा असणारा बोगदा आहे. आणि 10 तारखेच्या अगोदर गणपतीच्या हा कोणत्याही परिस्थितीमध्ये नागरिकांसाठी खुला झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून त्याचे सेफ्टी नॉर्म्स जे आहेत ते तपासून घेतले जातात. आणि मला खात्री आहे की नक्की 10 तारखेला हा बोगदा सर्वसामान्य लोकांसाठी खुला होईल. आहे किती टक्के साधारणतः काम पूर्ण झाल्याचं तुम्ही पाहिलं किंवा काय सांगाल? आपल्याला माहीत आहे की मुंबई, आज आम्ही सिंधुदुर्गाकडून आता आपण या बाजूला येतो आहे. सिंगल लेन ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी जॉईंडिंग करणं सर्व ठिकाणी हे फार गरजेचं आहे. हे सिंगल लेन 9 मीटरची सर्व ठिकाणी आपल्याला पूर्ण कशी व्हायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आमचा सर्व ठिकाणचा जो प्रयत्न आहे. काही ठिकाणी ब्रिजेस
हे अपेक्षित आहेत, पण ब्रिजेस व्हायला थोडासा वेळ लागणार आहे याची आपणा सर्वांना कल्पना आहे. रत्नागिरीमध्ये ऑलरेडी ज्या ठिकाणी आपल्याकडे जंक्शन्स आहेत त्या जंक्शन्सच्या इथे 2 वेगवेगळे हायवेज आपल्याला त्या ठिकाणून जाताना मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. त्यामुळे त्याही ठिकाणी आता सद्यस्थितीमध्ये ते काम पहिलं पूर्ण होणं अपेक्षित आहे आणि म्हणून मग त्याच्या खाली सर्व्हिस रोड होणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे आणि ते सर्व मोटरेबल असणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आज पाहणी करत आम्ही आलेलो आहोत. त्यामध्ये आपल्याला हे दिसून येतं आहे की 80% जास्त काम हे आता पूर्ण होत आलं आहे. फक्त जॉईनिंग्स जे आहेत म्हणजे रत्नागिरीमध्ये असणारे जवळजवळ 54 जॉईनिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यापैकी जवळजवळ आजपर्यंत जवळजवळ 24च्या वर जॉईंट आजपर्यंत पूर्ण झालेत. येणाऱ्या ह्या 5-6 दिवसामध्ये हे बाकीचे पण अनेक एजन्सीज यामध्ये लागलेल्या आहेत कामाला आणि त्याही सगळीजणं मदत करत आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे सर्वांनी मनावरती घेतलं आहे की हा रस्ता कोणत्याही परिस्थितीने 1 लेन पूर्ण झाला पाहिजे आणि खात्री आहे की नक्की पूर्ण होईल. या कशेळी जो टनेल आहे या टनेलमुळे जवळजवळ प्रवासाची 45 मिनटं ही नक्की वाचतील यात काही शंका नाही.